हॅलो फ्रेंड, आज आपण फोटोशॉपच्या बिझनेस पेजला कवर फोटो कसा बनवायचा हे आपण शिकणार आहोत. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण फेसबुकचं बिझनेस पेज कसं बनवायचं याबद्दल माहिती घेतली. आता ते पेजला आपण कवर फोटो कसा ॲड करायचा. कवर फोटो म्हणजे काय? कवर फोटो म्हणजे तुमचं जे बिझनेस पेज आहे त्याला एक कवर फोटो जर लावला तर ते बिझनेस पेज एकदम अट्रॅक्टिव्ह दिसेल, जेणेकरून जे कोणी युजर असेल त्याला ते अट्रॅक्ट होऊ शकतं. त्यामध्ये तुम्ही तुमची प्रोडक्टची माहिती, बिझनेसचं ब्रँडिंग हे करू शकता तुम्ही. मग आता तुम्ही म्हणताल की हे करायचं कसं. एक तर तुम्हाला फोटोशॉप यायला पाहिजे आणि तुम्हाला फोटोशॉप येत नाही म्हणजे तुम्हाला हे कोणाकडून तरी बनवून घ्यावं लागेल आणि त्याला तुम्हाला काहीतरी चार्जेस द्यावा लागेल, बरोबर ना. तर असे न करता मी तुम्हाला एक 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 नवीन पद्धत शिकवणार आहे. त्यामुळे तुम्ही स्वतः बनवू शकता. हे तुम्हाला त्यासाठी फोटोशॉपचं नॉलेज नसेल तरीही चालेल आणि तेही फोटोशॉपमध्ये नाही, दुसऱ्या एका वेबसाईटमध्ये बनवायचं, आपल्याला ऑनलाईन बनवायचं. तर मग आपण चालू करूया हाऊ टू मेक कवर फोटो. सुरुवातीला तुम्ही तुमच्या गुगलवरती जावा, तिथं गुगल टाईप करा, त्यानंतर CANVA कॅनवा करा आणि इंटर मारा. इथं तुमचं कॅनवाचं एक वेबसाईट ओपन होईल, www.canva.com. त्याला ओपन करू आपण. ओपन केल्यानंतर ह्या प्रकारे ते ओपन होईल आणि इथं तुम्हाला स्वतःचं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे, किंवा जर तुमच्याकडे जीमेल ID असेल तर तुम्ही डायरेक्ट लॉग इन करू शकता. कसं, इथं इथं जे लॉग इन दिसतं तुम्हाला, त्या लॉग इनला क्लिक करायचं. त्यानंतर इथे दोन ऑप्शन आहेत, लॉग इन फेसबुक किंवा लॉग इन गुगल. तुमच्याकडे फेसबुक अकाउंट असेल तर त्यांना लॉग इन करा, गुगलचं अकाउंट असेल त्यांना लॉग इन करा, किंवा दोन्ही नसेल तर वरती एक साइनअप अकाउंट आहे, त्यांना तुम्ही रजिस्टर करून नंतर लॉग इन करू शकता. परंतु हे जो दोन असेल तर तुम्ही डायरेक्ट लॉग इन करू शकता. माझ्याकडे जीमेलचं अकाउंट आहे त्यामुळे मी जीमेलला लॉग इन करेल. असं केल्यानंतर तो आपल्याला विचारेल की कशामध्ये करायचं, तर मी दुसरा अकाउंट यूज करणार आहे त्यामध्ये, है ना. मी तो ह्याला हाईड करतोय. जीमेल लॉग इन करतोय. मी काय केलं, फक्त लॉग इनला क्लिक केला आणि त्यानंतर लॉग इन जीमेल, आणि त्यानंतर मी माझा जीमेलचा अकाउंट घेऊन मी इथं पासवर्ड हे करतो, टाकतो, जेणेकरून मला ते लॉग इन होण्यामध्ये काही प्रॉब्लेम देणार नाही आहे. बघितलं तुम्ही. आता हे झालं आपलं जीमेलचं लॉग इन आणि आपण कॅनवामध्ये एंट्री केलेली आहे. जरा वेळ लागतोय. हां, तर मग आपलं हे लॉग इन झालं आहे. तर आपल्याला काय बनवायचं आहे, फेसबुकचं कवर फोटो बनवायचं आपल्याला. इथे असे भरपूर डिझाईन दिलेत, ते तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे वापरू शकता. इथं आपल्याला दिसतं आहे की फेसबुक कवर पेज, त्याची साईज पण दिलेली आहे, है ना. मग आपण त्याला क्लिक करू. क्लिक केल्यानंतर तुम्हाला ह्या टाईपमध्ये ते दिसेल.
है ना. इथं तुम्हाला काही फ्री पण टेम्पलेट दिलेत, तेही तुम्ही यूज करू शकता. तुम्ही फ्री दिलेले आहेत, काही ह्यांचे पेड पण आहेत. ते तुम्हाला आवडलं तर तुम्ही विकतही घेऊ शकता ते. ते बघितलं कसं येतं ते, ह्या पद्धतीने येतं, है ना. हे असं आलं. मग तुम्ही ह्याला एडिट पण करू शकता. इथं विजन बिल्डर आहे, तुम्ही तुमचं काही टाका, है ना. काहीही टाकू शकता तुम्ही. तुम्हाला वाटलं आणखी एक टेक्स्ट घ्यायचं आहे, टेक्स्टही टाकू शकता तुम्ही. व्हॉटेवर तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही करू शकता इथे. पण आपण स्वतःची डिझाईन आपण स्वतः बनवूया, है ना. आपल्याला काही टेम्पलेटची गरज नाही आहे. तर आपण एक नवीन हे घेऊया. आता आपण सुरुवातीला त्याचा बॅकग्राऊंड कलर बदलू. तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही घ्या. मी सध्या तरी हा घेतो, बरोबर. त्यानंतर मला एक टेक्स्ट घ्यायचं आहे. तर मी ह्या टेक्स्टला क्लिक करून ह्यातलं एक हेडिंग घेईल. याला वरती असं घेतो आणि माझ्या चॅनलचं नाव देतो, फेसबुकचं नाव देतो मी याला. मी आता ह्याचा एक फॉन्ट बदलतो. फॉन्ट मला इथून बदलावं लागेल. इथं इथं दिसते ना तुम्हाला, इथे फॉन्ट आपण बदलू शकतो इथून. मला फॉन्ट बदलायचं तर मी सिलेक्ट करून ह्याच्यामध्ये मला जो आवडेल तो मी इथून चूज करेल. तर मला हा आवडतोय, तर मी आत्ता बघा कशी डिझाईन दिली आहे ना. त्यानंतर मला एक छोटं टेक्स्ट घ्यायचं आहे, इतकं छोटं, ठीक आहे. मी आता एक इथं देतो. याला मी बोर्ड करतो आणि फॉन्ट मी सेमच ठेवतो त्याचा, है ना. याला मी बरोबर सेंटरला घेऊन जातो. ठीक आहे. त्यानंतर मला काही हे पाहिजेत, मला एलिमेंट्स पाहिजेत काही. फोटोज, तिथं फोटोही घेऊ शकता तुम्ही, है ना. घेण्यासाठी काय करायचं, तिथं क्लिक करायचं, इथं अपलोड होऊन जाईल, है ना. मी आता काय करतो, मी फेसबुकसाठी बनवतो आहे, यूट्यूबसाठी. तर मला यूट्यूब हे सिम्बॉल एक पाहिजे मला. मी इथं यूट्यूब टाकलं तर इथं मला वेगवेगळे असे सिम्बॉल दिसतील, फ्री पण असतील आणि पेड पण असतील. जर पेड घ्यायचे असेल तर तुम्हाला ते विकत घ्यावे लागतील. त्यामुळं मी इथं फ्रीज घेऊन टाकतो माझ्यासाठी. याची साईज अशी बारकी करून घ्या, लहान करून घ्या, जेणेकरून तुमचं हे बसून जाईल यामध्ये. त्यानंतर मला एक फ्रीज एक सिम्बॉल पाहिजे, फ्री किंवा एखादं लर्न. पेन घेऊन बघतो. पेन टाकलं, इथं पेन आले, ते फ्रीवाले पेन आहेत ते ना. मी हा पेन घेतो, फ्रीमध्ये येतो. त्याला आपण लहान करून घेतो आणि ह्याला मूव इथून असं करायचं. आणि आणि काय करायचं आहे, आणि मला एक बॉक्समध्ये
फ्री असं लिहायचं मला, बॉक्स पाहिजे मला एक. मी तर बॉक्स लिहितो मग. है ना बॉक्स. मी याला वर घेतो जरा. त्याला पण वर घेतो. है ना. तर मला ह्या बॉक्सवरती नाही काही नावं टाकायचं, तर मी टेक्स्ट यूज करेल. छोटा टेक्स्ट घेतो मी. फक्त ड्रॅग आणि ड्रॉप करायचं मला. मी याला बोल्ड करून घेतो. याचा फॉन्ट मी डार्क घेतो, डार्क. याला कसंही ठेवू शकतो तुम्ही. मी आणखी एक बॉक्स घेतो. मी तर घेतो याला. तिरपा करायचं तिरपा करू शकतो आपण इथं. तुम्हाला जे वाटतं ते करू शकता तुम्ही इथं. तुम्हाला कुठेही जायची गरज नाही आहे, है ना. हे झालं असतं. तर काही करायचं असं ते करून घ्या, है ना. आणि आता मी डाउनलोड करतो. इथं जायचं, त्या डाउनलोडला जायचं आणि क्लिक करायचं. इथं JPG किती नंबरची स्लाईड आपली, 3 नंबरची. म्हणून इथं 3 नंबर द्यायचं. हे इथं डाउनलोड झाली, दिसली तुम्हाला. किती नंबरची होती आपण एकदा कन्फर्म करू. 3 नंबरची होती. आपण आता हिला ओपन करून चेक करू. कुठं आली, इथं आली. कॉपी आणि मी ह्याला डेस्कटॉपला घेऊन टाकतो, है ना. मी हिला बघून घेतो पहिले कशी आली कशी नाही. ठीक आहे. ठीक वाटते ना तुम्हाला. जशी पाहिजे तशी तुम्ही डिझाईन करू शकता. ते तुम्ही स्वतः ठरवायचे की आपल्याला कशी बनवायची कशी नाही. आणि आता आपण याला अपलोड करू. मी हिला नाव देऊन टाकतो. फोटो मी याला कवर नाव देतो. आता आपण अपलोड करून घेऊया. आपला फेसबुक पेज काढलेला आहे मी. आणि इथं आपण कवरच्या ठिकाणी अपलोड करू. इथं कवर, इथं क्लिक करा. इथं केल्यानंतर फ्रॉम चूज फ्रॉम फोटो आणि अपलोड फ्रॉम कम्प्युटर. फोटोज किंवा व्हिडिओ दोन्ही पण घेऊ शकता इथं, असं काही नाही.
इथं आलो होतो बरोबर, अपलोड करतो. ठीक आहे बरोबर. अरे हा नव्हता आपला व्हिडिओ, मग आणि चेंज करण्यासाठी तेच सेम. हाच होता ना आपला व्हिडिओ. आपण ह्याला सेव्ह करून घेऊ आता. बघितलं, बरोबर फिट बसलेला आहे. काय लागलं आपल्याला इथं, लागलं काय फोटोशॉप वगैरे लागलं आपल्याला काही, काही सुद्धा नाही. फक्त एक डिझाईन केलं आपण, ते ड्रॅग सिम्पली ड्रॉप कॅनवामधून आहे ना. मग आता तुम्ही तुमचे स्वतःचे कवर फोटो तयार करू शकता है ना. त्यासाठी कोणाला द्यायची गरज नाही किंवा फोटोशॉपची सुद्धा गरज नाही आहे. मग हे झालं आपलं हे. ठीक आहे, मग थँक्यू. तुम्ही एकदा करून बघा, काही अडचण असल्यास मला विचारू शकता तुम्ही. थँक्यू.